गोळा पार्टी. बघा श्रीमान सरकार कुरोडी करतायत. लय सुंदर. सांडी आमच्या नवऱ्याला विश्वास बसत नव्हता बायकोला येते का नाही येते का नाही. करायला गेली सगळे शिकायची करून दाखवायचंच म्हटलं. मी आईला फोनवरच म्हणलं होतं अगोदरच. शिकायची इच्छा असली सगळे येते. आवड पाहिजे करायची. ज्यावेळेस मी करत होते घरी आमची आई तर खूप जास्त करायची. हिने शिक्षण घेतले असलं काही शिकलेलं नाही. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि हा आहे काल आपण ज्या गव्हाच्या कुरवड्या घातल्या होत्या ना त्याचा भाग 2 आणि भाग 1 सुद्धा तुम्ही चेकआउट नक्की करा. हा व्लॉग त्यापेक्षा खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे कारण याच्यामध्ये श्रीमान सरकारांनी कुरवड्या घातलेल्या आहेत. सो स्टे ट्यून. आता एक याचा घास श्रीमान सरकार घालून दाखवणार आहे तुम्हाला एक टवका घास. अरे मी पळीने घालत असतोय बघ. तुला ताकद लागली. थोडंसंच करून बघितलं. चिक काढून केलं. 5 दिवस हा 6वा दिवस आहे. होय ते सगळं आईनेच केलंय. आमच्या गावाकडे गावातच करते. तांदळाचं इकडे तांदळाचंच आहे. इकडे सगळं तांदळाचं. होय माहिती मला. आमच्या बाहेर असलंच असते सगळे. आणि मस्त होती फुलची पण. खूप फुल भिजलेली असते. चवीला पण छान. होय त्याला म्हणजे हे एवढं सगळं कोण करा असं होतंय ना. इतकं म्हणजे एवढं कधी त्याचा चिप कधी काढायचा वगैरे. आमच्या पापड्या झाल्या थोड्याशा, कुरवड्या झाल्या. आई केलं की शिकायला होतं. शिकायला होतं खायला होतं. मी पण असं पोहाळ्याची सांडगी घातली. पोहाळा किसून लागली. कोळ्याचे होय. म्हणजे उपवासासाठी ना. ती भाजी भाजीला छान हे एवढंच आहे ना. चकल्या पण छान भेटते. राहिलेले जे घटतात त्याच्या चकल्या घाल. हे एवढंच आहे ना. हे फुलून एवढं होतंय. होय होय फ्राय केलं की आमच्या गावाकडे असलंच सगळं. कलरच्या आहे ते अजून हे करायला नंतर भेटत नाही. होय. आणि वरचं पाणी काढलेलं आहे ना त्याचे. आणि वरचं पाण्याचे मस्त कलरच्या त्याच्यात टिपके मारायचे. कलर आमच्या नवऱ्याला विश्वास बसत नव्हता बायकोला येते का नाही येते का नाही. करायला गेली सगळे शिकायची इच्छा करून दाखवायचंच म्हटलं. मी आईला फोनवरच म्हणलं होतं अगोदरच. शिकायची इच्छा असली सगळे येते. आवड पाहिजे करायची. ज्यावेळेस मी करत होते घरी आमची आई तर खूप जास्त करायची. हिने शिक्षण घेतले असलं काही शिकलेलं नाही. काहीच होत नाही. आणि ह्या कुरवडीचं हे दिसायला पण कशी दिसते बघा वेगळी. छान पांढरी. तांदळाचे पण एक तांदळाचे तुकडे पडतात नाही. मोठा जाड तांदूळ. रेशनिंगचे ह्याचे चांगले आहेत नाही तेवढे. त्याला तेव्हा जवारी तांदूळच लागतो. आणि काही जण गऱ्याचे पण करतात. छान होतात रव्याच्या. 3 दिवस भिजवायचा रवा. 3 दिवस आणि असंच का पाणी काढून वस्त्रगाळ परत करायचं. पाणी काढायचं वस्त्रगाळ करायचं आणि ते पाणी तसंच ठेवायचं रात्रीचं. वरचं पाणी काढून ते शिजवायचं. वस्त्रगाळ करायचा रवा असं घासून मऊ कपड्यात. छान बोलतात का ते? हो चांगलं. त्या पण चांगल्या होत्या. तुम्ही करणार नाही यावर्षी? आमचं सगळं गेलं. काय काय जण 2 वर्ष आड करतात आहे की नाही. आमच्या गावाकडे बघायला पण आवडते त्यामुळे आणि निवडायला कशी अख्खी कुरवडीच लागते. सुंदर वाटतंय हो ताटाला. आता पापड कुरवडी लागते. पापड सुद्धा आमच्या घरच्या घरीच करायचे. आता ते मशनी वगैरे आलात ना तरी मी एवढी होते ना हेल्प करू लागायची आईला. पहिला घरीच करायची. तयार पिठापेक्षा आपली डाळीचं पापड खरं घालून चांगलं होतं.
पण भरपूर. घ्या आता घ्या. त्याला लय जोर लागतोय वाटते आपल्याला. आता त्याची चकली घाल. होय चकलीच घालायला लागली. हा, नंतर बघा श्रीमान सरकार कुरोडी करतायत. हाय हाय. लय सुंदर. सांडी करूया सांडी. मध्ये केलेलं पहिल्या शिल्पाच्या टेरेवरचं असंच की सगळं फोटो काढून होय संदीप बिंदीप सगळे असायचे करायचे. होय ते मजा येते हो. सगळ्यांचे 2-2 केले. नाही आता होते. कैसे लग रहा है भाऊ. ताकद लागते की नाही. चांगली कुरवड्या झाल्या असत्या 2 चटणी. चांगल्या 2 कुरवड्या झाल्या असत्या. करायचा जरा गॅसवर ठेवायचं थोडा एक जीव झाला होय नाही तर मग चकली आणि दुसरा शेवग्याची ताटली घालायची. मग त्याच्यात कलर मिक्स करून ते एकत्र करावं. ते वांज घालायचं नसते म्हणून सांडगा. एक तरी सांडगा घालावा असं म्हणतात. ह्याची भाजी होती. होय. तळून टाकायचं. तर बघा कशा झाल्यात सांगा मला. थोडंसंच करून आम्ही पाहिलंय. कुरवड्या वांजा घातली. आता कलरचे असतील ना का अजून? आहे की आणखी कलरच्या आहे. आता आहे की जरा बोलते. बघ ना केवढ्या पांढऱ्या शुभ्र ही कुरवड्या झाल्यात. मी खाऊ? थांबा थोडं सुकू दे मग खा. बस. ही वरचं पाणी ओतून काढलं होतं ना हा त्याचं गरगटायचं त्याचं आदन ठेवलंय त्याला मीठ टाकायले. त्याच पातेल्यात ना. हो त्याच म्हणजे 2-2 घासायची गरज आहे. जेवढं हे नीट करता येईल तेवढं करायचं म्हणजे कमी त्रास. ते आता वरच्या पाण्याचे हा, हा. आणि कलर ह्यात मिसळायचं का आदनात? आदनात बी टाकलं तर चालतंय की किती टाकायचा? काढतो पण टाक जरा. टाका अजून जरा. केशरी रंग. कलरचे आहेत का? आई कृष्ण अर्पण म्हणायले. हा, हे कृष्णाला अर्पण आहेत का? हा. ते कशा होतात काय माहित. त्याला जरा पाहिजे पातळच होईल वाटतं कारण की पाणी ओतून काढायला तर ती चिकच मध्ये यायला. वाव जमलं की. आता पळीचं ही बाहेरची बाजू तुझ्याकडे करायची गरगटायची तुझ्याकडे ती तशी तसं तसं तसं. बाईकला आमच्या ट्रेन करता तुम्ही. काही गोष्टी मला तिच्याकडून शिकायला लागतील. थोडं थांबा. अयो हं. जमलं की वर्षात होता. हटायला बी यायला. युट्यूब चॅनल नाही चलत तर कुरवड्याचं बिझनेस. हा ग, ती वारकीत नव्हती काही की मुरुड मधली आपण त्या ह्याच्यात नागलगोलीच्या करून देत होते त्या. इथं पण भरपूर बाया बनवून 5 देतात. किलोच्या कुरवड्या 500 रुपयाला. इथं पण भरपूर बाया बनवून देतात पण आपल्याला पण स्वतःची स्वतःचं जागा वेगळं- पाहिजे हा. त्याला अंगणातच चूल पाहिजे तिथंच सगळे बसून चुलीवरच्या खरं लय भारी वाटत. तिथंच चुलीवरच उतरायचंच नाही पातेलं असं पाहिजे. अरे वा लय भारी झालं. त्याच्यापेक्षा मस्त दिसायला लागलं. पातळ झाले जरा थोडं घट पाहिजे. तार निवडाली निवडती का नाही वंचून घालू. त्यात पाणी जास्त राहिलं ग म्हणून अजून लय कमी ठेवतं पण तरी बी उद्या कधी कशी नाही लय होत नाही ही बी पण तितकं ताकद लागत नाही शेवट पुस्तक आता. तसं करून रे पापडी काय आहे? उन्हातल्या जिलेबी, उन्हातल्या जिलेब्या. वाळवणीच्या जिलेब्या. होय पीठ पातळ झालंय कलरचं वरचं पाणी आहे ना त्याचं त्यामुळे मग त्याच्यात जिलेबी छान छान. फिनिश. काय करते श्री तू? उन्हातल्या जिलेबा घालाय. होय श्री. अरे कुठं पण दाबायचं नाही. श्री गप्प बस जरा कुठं पण अरे आवडले का? हे सांग. ए कुरवड्या नको तुझ्या गहू.
तेवढं सुंदर होतं. गोळा पार्टी 3 हे बघ कोणतं पाहिजे कोणतं होतं ठीक एवढा वेळ कसा लागला हो? गोळा पार्टी 1 नंबर. ए आजीला आवडतं का पोगी या वस्त्रीचं चाललं आजीला आवडत नाही मला आजीला दे. आवडत नाही म्हणतो आजीचं पण मीच खाणार. बघा गोळा पार्टी आमची कशी आहे आवडली का? पहिल्यांदाच ट्राय केले दरवेळेस हे सगळे खातात आणि मी खात नाही. दरवेळी मला चिडवतात तू खातस म्हटलं चला आपण त्यांच्या गटात जाऊ असं. श्री तुला आवडली का रे? इकडे बघ इकडे बघ. माझ्या बाळाला अरे